तर काइन मास्टर ओपन करायचं. ओपन झाल्यानंतर तर क्रिएट न्यू रेशो सिलेक्ट करायचा, 16:9 सिलेक्ट करायचं. मीडियामध्ये जायचं. नंतर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरून PNG तुम्ही डाउनलोड करू शकता. म्हणजे ग्रीन स्क्रीन PNG चॅनलसाठी. तर हे असे आहे, बघू शकता. तुम्ही तुमच्या चॅनलचे नाव आणि लोगो लेअरमध्ये जायचं, तर तुम्ही तिथं टाकू शकता. तर मी एक लोगो सिलेक्ट करतो माझा चॅनलचा. तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलला हा लोगो. तर हा लोगो ह्याच्यावरती फिट करायचा. तर अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तुम्हाला जोपर्यंत सेट होत नाही ना तोपर्यंत सेट करायला लागते. टायमिंग बदलून आली. तर झालेलं आहे. आता आउट ॲनिमेशन म्हणजे व्हिडिओ संपताना साईड डाऊन झालं पाहिजे, खाली स्लो फास्ट. ॲडजस्ट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ॲडजस्ट करायचं. लोगो झालेले ॲडजस्ट. तर आता तुम्ही नाही लेअरमध्ये जाऊन चॅनलचं नाव तुम्ही तिथं लिहायचं. आउटलाईन द्यायची, कारण ते जरा कलर उठून दिसतो. वेटेचं थोडं कमी करायचं, अक्षर पण दिसलं पाहिजे आपली. शॅडो वगैरे तुम्ही देऊ शकता, ग्लो पण आहे देऊ शकता. त्याच्यावर थोडं जरा उठून
दिसते, दुसरं काय नाही. तर अजून एकदा विसरला असाल तुम्ही तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, कारण जेव्हा आमचा नवीन व्हिडिओ येईल तुम्हाला त्याची नोटिफिकेशन. आउट ॲनिमेशन, सॅट डाऊन सिलेक्ट करायचं आणि त्यातलं कुठलं त्याला सूट होतं ते टायमिंग लावायचं. इथे सबस्क्राईब बटन दिसत नाही, थोडं बारीक करायचं. झालेलं आहे. हे बटन लगेच खाली जाते फास्टमध्ये, तर थोडं टायमिंग कमी करायचं. तर झालेला व्हिडिओ एक्सपोर्ट करूया. 6 MB आहे, फास्ट होईल लगेच. तर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. तर चला बघूया आपण व्हिडिओ. तर अशा पद्धतीने झालेलं आहे आपलं